नमस्कार. दिवाळी फराळमध्ये आज आपण भाजणीची चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर चला बघूया. मागच्या भागामध्ये मी भाजणीच्या चकलीचं पीठ कसं बनवायचं ते सांगितलेलं होतं. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जाऊन तुम्ही चेक करू शकता. आज आपण त्याच पिठापासून चकली कशी बनवायची ते बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी या पद्धतीची एकसारखी वर ते खालपर्यंत एकसारखी अशी वाटी घेतलेली आहे. खाली निमुळती आणि वर जाड अशी वाटी आपल्याला इथे वापरायची नाहीये. तर या वाटीने मी 7 वाटी भाजणीचं पीठ मोजून घेणार आहे. ज्या वाटीने आपण पीठ मोजत आहेत त्याच वाटीने आपल्याला पुढील साहित्य सुद्धा मोजून घ्यायचं आहे. त्यानंतर राहिलेल्या पिठाची आपण याच पद्धतीने नंतर उकड काढून घेणार आहे. हे मोहन देण्यासाठी मी 7 वाटी पिठासाठी अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेलाचं मोहन जर चकलीला व्यवस्थित बसलेलं असेल तर चकली अगदी व्यवस्थित खुसखुशीत होते. मोहन जर जास्त झालेलं असेल तर चकली तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच वितळते आणि मोहन जर कमी झालेलं असेल तर चकली कडक होते. त्यानंतर आपण त्याच वाटीने 3 वाटी पाणी मोजून घेणार आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला सुरुवातीला काढून ठेवायचं आहे म्हणजे मोहन आणि उकड काढताना आपल्याला घाई होत नाही. इथे 7 वाटी पीठ, 7 वाटी पिठाला 3 वाटी पाणी आणि अर्धी वाटी आपण तेल मोजून घेतलेलं आहे. सर्वात आधी आपल्याला तेल तापवून घ्यायचं आहे. जसं तुम्ही भाजीला तेल तापवता त्याच पद्धतीचं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये या पद्धतीचं आपण जे मोजून घेतलेलं पाणी आहे ते पाणी आपल्याला लवकर टाकायचं आहे. म्हणजे ही प्रोसेस आपल्याला अगदी पटापट करायची आहे. पाणी टाकल्याबरोबर दुसऱ्या हाताने आपल्याला या पद्धतीने झाकण ठेवायचं आहे म्हणजे अंगावरती आपल्या शिंतोडे येत नाहीत. ही प्रोसेस करताना अगदी काळजीपूर्वक करायची आहे. त्यानंतर इथे मी 4 चमचे तिखट घातलेलं आहे. तर हे तिखट मी हिरव्या मिरच्या सुकवून बारीक करून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे लाल मिरचीचं तिखट सुद्धा यूज करू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा ओवा घालायचा आहे. हे सर्व घालून झाल्यानंतर आपल्याला पाण्याला एक उकड आणून घ्यायची आहे. पाण्याला उकड आल्यानंतर आपण या पद्धतीने थोडं थोडं पीठ घालून उकड काढून घेणार आहे. पाण्यामध्ये सर्व पीठ टाकून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लो ठेवायची आहे आणि मंद गॅसवरतीच आपल्याला ही उकड तयार करून घ्यायची आहे. पाण्यामध्ये सर्व पीठ आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता पीठ अगदी व्यवस्थित असं एकजीव झालेलं आहे. पीठ मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे. गॅस बंद करून आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला अर्ध्या तासासाठी पीठ मुरण्यासाठी असंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर इथे तुम्ही बघू शकता पिठाला अगदी व्यवस्थित अशी वाफ आलेली आहे आणि पीठ मऊसूत मुरलेलं आहे. त्यानंतर आपण एका परातीमध्ये हे पीठ उकड टाकून घेणार आहे आणि चकलीसाठी पीठ मळून घेणार आहे. तर पीठ मळताना आपल्याला त्यामध्ये आपल्या आवडीनुसार तीळ घालायची आहे. पाण्याचा वापर हा आपल्याला कोमट पाण्याचा वापर करायचा आहे. थंड पाण्याचा आपल्याला पीठ मळताना वापर करायचा नाहीये. थंड पाण्याचा जर तुम्ही वापर केलेला असेल तर चकली पाडताना ती तुटते. म्हणून आपल्याला गरम पाण्याचाच इथे वापर करायचा आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जर गरम असेल तर तुम्ही या पद्धतीचं मॅशरने सुद्धा वापर करू शकता. पीठ मळताना आपल्याला या पद्धतीने थोडं थोडं पाणी टाकत पीठ मळत जायचं आहे. चकलीचं पीठ मळताना आपल्याला ते जास्त घट्ट पण ठेवायचं नाही आणि जास्त सैल पण ठेवायचं नाही. साच्यामधून पीठ बाहेर येईल इतकं पीठ आपल्याला मऊसूत मळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असं पीठ मळून तयार झालेलं आहे. जेवढा गोळा आपल्याला साच्यामध्ये टाकायचा आहे तेवढाच गोळा आपण घेणार आहे आणि त्याला सुद्धा 1 मिनिटासाठी मळून घेणार आहे.
त्यानंतर आपण च्या साच्यामध्ये टाकण्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि चकली पाडायची जी प्लेट असते ती प्लेट आपण साच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण साच्याला तेल किंवा मग पाणी लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने गोळा साच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. साच्यामध्ये पीठ भरून झाल्यानंतर आपल्याला सुरुवातीला साचा या पद्धतीने थोडंसं पीठ बाहेर काढून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही चकली पाडायला घेतात तेव्हा एकसारखी चकली पडते. त्यानंतर आपल्याला चकली पाडण्यासाठी बटर पेपर किंवा मग वर्तमान पेपरचा वापर करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता या पद्धतीची चकली आपल्याला पाडून घ्यायची आहे. चकली पाडताना जी चकलीची तार आहे ती अगदी जवळ-जवळ घ्यायची आहे. सुटसुटीत आपल्याला इथे चकली पाडून घ्यायची नाहीये. आणि जेवढ्या साईजची तुम्हाला चकली हवी तेवढी तुम्ही चकली तयार करून घेऊ शकता. चकली पाडून झाल्यानंतर जे 2 टोकं असतात चकलीचे ते सुद्धा आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत. म्हणजे तेलामध्ये व्यवस्थित चकली तळली जाते. याच पद्धतीने आपण सर्व चकल्या पाडून घेणार आहे. तर याच पद्धतीने आपण सर्व चकल्या तयार करून घेणार आहे. कागदावरती आपण जर चकल्या तयार केलेल्या असतील तर चकल्यांमधलं थोडं मॉइश्चर कमी होण्यास मदत होते आणि तेलामध्ये जर तुम्ही चकली पाडल्याच टाकलेली असेल तर चकलीमध्ये मॉइश्चर असतो, थोडीशी ओलसर असते. त्यामुळे ती तळताना थोडा वेळ जास्त घेते. म्हणून आपण आधी सर्व चकल्या तयार करून घेणार आहे आणि जे सुरुवातीला आपण चकल्या तयार करून घेतलेल्या आहेत त्या आधी आपल्याला तळायला घ्यायच्या आहेत. तेलामध्ये चकली टाकताना गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि कडकडीत तेलामध्येच आपल्याला चकली सोडायची आहे. तेलामध्ये चकली टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. तर तेलामध्ये चकली टाकल्यानंतर 1 मिनिटानेच आपल्याला ती उलट-सुलट करून घ्यायची आहे. चकली टाकल्याबरोबर तिला चमच्याने हलवायची नाहीये. अगदी 1 ते 2 मिनिटानंतर आपण चकली उलट-सुलट करून घेतलेली आहे आणि या पद्धतीने मीडियम गॅसवरतीच आपण दोघं बाजूंनी चकल्या तळून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने आपण दुसऱ्या चकल्या सुद्धा टाकून घेणार आहे. तर चकली टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवरती सर्व चकली आपण एक-एक करून टाकून घेणार आहे. स्लो गॅसवरती जर तुम्ही चकली तळायला घेतली तर चकली ही तेल खूप पिते आणि वितळण्याची शक्यता असते. म्हणून आपण मीडियम फ्लेमवरती दोघं बाजूंनी चकल्या तळून घ्यायच्या आहेत. फक्त चकली टाकताना आपल्याला गॅसची फ्लेम ही हाय ठेवायची आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी एकसारखा रंग चकलीला आलेला आहे. चकली जर जास्त लाल झालेली असेल तर ती करपल्यासारखी चव लागते. म्हणून आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत चकली तळून घ्यायची आहे. तर या पद्धतीने आपण सर्व चकल्या तळून घेणार आहे. तुम्ही इथे बघू शकता अगदी एकसारखं चकलीला रंग आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत होते. या प्रमाणाने तुम्ही चकली नक्की करून बघा. इथे तुम्ही बघू शकता अगदी व्यवस्थित अशी मुडते आणि खुसखुशीत झालेली आहे. तर हेच माप घेऊन तुम्ही चकली करून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.